Today we are going to start maths part 2, chapter number 1st, differentiation. What is mean by differentiation? Differentiation काय आहे? Differentiation, it is a process to find rate of change of f of x with respect to x. Differentiation, it is a process to find rate of change of f of x with respect to x. x के रिस्पेक्ट में f of x में कितना चेंज हुआ उसी को बोलते हैं हम डिफरेंटिएशन. x च्या रिस्पेक्ट मध्ये f of x मध्ये किती चेंज झाला त्याला म्हणतो आपण डिफरेंटिएशन. मतलब x हमारा टाइम है और f of x एरिया है. तो टाइम के रिस्पेक्ट में एरिया किस तरह से चेंज होता है, टाइम के रिस्पेक्ट में वॉल्यूम किस तरह से चेंज होता है, टाइम के रिस्पेक्ट में वेलोसिटी किस तरह से चेंज होती है, उसको ही बोलते हैं हम डिफरेंटिएशन. टाइम प्रमाणे वेलोसिटी कशी चेंज होते, टाइम प्रमाणे एरिया कसा चेंज होतोय, टाइम प्रमाणे एखाद्या एरियाचं पॉप्युलेशन कशाप्रमाणे चेंज होतंय त्यालाच म्हणतो आपण डिफरेंटिएशन. डिफरेंटिएशन ही प्रोसेस आहे एक आणि त्याचा जो रिझल्ट आहे त्याला म्हणतो आपण डेरिव्हेटिव्ह. आता डिफरेंटिएशन या चॅप्टरचे एक्झाम्पल सॉल्व करणं खूप इझी आहे. फॉर्म्युले स्टेपनी सॉल्व करत गेलो की ते आपल्याला एक्झाम्पल खूप इझी आहे सॉल्व करणं. पण डिफरेंटिएशन कन्सेप्ट समजून गेले तेवढंच डिफिकल्ट आहे. मला तुम्हाला कन्सेप्ट समजून सांगायचे. ठीक है. डिफरेंटिएशन इज अ प्रोसेस टू फाइंड रेट ऑफ चेंज ऑफ एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. एक्स के रिस्पेक्ट में एफ ऑफ एक्स में कितना चेंज हुआ उसी को बोलते हैं हम डिफरेंटिएशन. मतलब रेट ऑफ चेंज को ही डिफरेंटिएशन कहते हैं. लेकिन रेट ऑफ चेंज दोन टाइपचे आहेत. देर आर टू टाइप्स ऑफ रेट ऑफ चेंज. फर्स्ट एवरेज रेट ऑफ चेंज, एवरेज रेट ऑफ चेंज, एंड सेकंड instantaneous rate of change. मीनिंग काय याचं, ॲव्हरेज रेट ऑफ चेंज आणि इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज. सपोज मी डिस्टन्स कव्हर केलं, मी 40 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं. 40 किलोमीटर डिस्टन्स कव्हर करण्यासाठी मला टाइम लागला 40 मिनिट. ठीक आहे. 40 किलोमीटर डिस्टन्स कव्हर करण्यासाठी मला 40 मिनिट टाइम लागला. मग मी इथं माझं स्पीड काढू शकतो. स्पीड मीन्स डिस्टन्स अपॉन टाइम. डिस्टन्स 40 किलोमीटर, टाइम 40 मिनिट. आन्सर येणार 1 किलोमीटर पर मिनिट. आन्सर आलं 1 किलोमीटर पर मिनिट. म्हणजे याचा अर्थ होतो मी ॲव्हरेजली एका मिनिटामध्ये 1 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं. एका मिनिटामध्ये मी 1 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं. पण ह्याचं मिनिंग असं नाही की मी प्रत्येक मिनिटामध्ये 1 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं. काही वेळेस माझं स्पीड जास्त असेल, काही वेळेस माझं स्पीड कमी असेल, काही वेळा मी एका मिनिटामध्ये 5 किलोमीटर डिस्टन्स पण कव्हर केलं असेल आणि काही वेळेस एका मिनिटामध्ये मी हाफ किलोमीटर पण डिस्टन्स कव्हर केलं असेल. हे ॲव्हरेज आहे. दिस इज ॲव्हरेज. पण मी जर तुम्हाला सांगितलं ॲक्युरेट 3 मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय असेल, हे जी काय मी डिस्टन्स कव्हर केलं आहे 40 किलोमीटर 40 मिनिटामध्ये. म्हणजे आत्ता मी गाड्या स्टार्ट केलं, गाडी चालू केली, आत्ता टाईम पण 0 आहे आणि डिस्टन्स पण काय किती कव्हर केले 0 आहे. तर 3 मिनिटांनंतर माझ्या गाडीचं स्पीड काय असणार आहे हे फाइंड करणं त्यालाच म्हणतो आपण इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज. 3 मिनिटांनंतर असेल किंवा 10 मिनिटांनंतर ॲप्रॉक्सिमेटली 10व्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय असेल दॅट इज कॉल्ड ॲज डिफरेंटिएशन. हे ॲव्हरेज 1 किलोमीटर पर मिनिट हे ॲव्हरेज आहे. इन्स्टंटेनियसमध्ये त्या टाईमला माझ्या गाडीचं स्पीड काय असेल त्यालाच म्हणतो आपण इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज. आणि तोच आपला काय आहे डेरिव्हेटिव्ह आहे. डिफरेंटिएशन ही प्रोसेस आहे आणि त्याचा जो रिझल्ट असणार आहे त्याला म्हणणार आहे आपण डेरिव्हेटिव्ह. चला अजून एक चांगल्या पद्धतीने समजून घेत. इथे मी ग्राफ प्लॉट केलेला आहे. एक्स ॲक्सिसला टाईम घेतला आहे, वाय ॲक्सिसला डिस्टन्स घेतलं आहे. एक्स ॲक्सिसला टाईम आहे, वाय ॲक्सिसला डिस्टन्स आहे. टाईम आहे आपला मिनिटमध्ये आणि डिस्टन्स आहे किलोमीटरमध्ये. हा स्ट्रेट ग्राफ आहे. म्हणजे या ग्राफकडे पाहिलं तर आपल्याला समजेल की मी एका मिनिटात 1 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं, दुसऱ्या मिनिटात
2 किलोमीटरपर्यंत गेलो, तिसऱ्या मिनिटात 3 किलोमीटरपर्यंत गेलो, चौथ्या मिनिटात 4 किलोमीटरपर्यंत गेलो आणि 5व्या मिनिटात मी 5 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं. आता ह्या केसमध्ये मी जर विचारलं माझं ॲव्हरेज स्पीड काय असणार आहे, तर आपण ॲव्हरेज स्पीड काय काढतो, ठीक आहे, म्हणजे स्लोप काढणार आपण. ॲव्हरेज स्पीड याचं काढण्यासाठी काय करणार आपण, स्लोप काढणार. स्लोप माहिती आहे आपल्याला, स्लोपचा फॉर्म्युला काय असतो, स्लोप इज इक्वल टू, त्यालाच काय म्हणतो आपण फॉर्म्युला, टॅन थिटा इज इक्वल टू y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 हा स्लोपचा फॉर्म्युला एक. तर टॅन थिटा किंवा y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. आता ग्राफ मी असा प्लॉट केलाय, प्रत्येक पॉइंटला स्पीड काय असणार आहे, सेम असणार आहे. ठीक आहे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपल्याला चेंज काढायचा असेल तर आपल्याला 2 पॉईंटची गरज असते, एक इनिशियल आणि फायनल. ॲव्हरेज रेट ऑफ चेंज असेल किंवा इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज असेल तर तो आपल्याला फाइंड करायचा असेल तर आपल्याला 2 पॉईंटची गरज असते, एक इनिशियल आणि फायनल. मग इथलं ॲव्हरेज स्पीड कसं काढणार, हा पॉईंटचे कोऑर्डिनेट्स असणार x5 y5, ह्या पॉईंटचे कोऑर्डिनेट्स असणार x0 y पण किती 0. मग याचा आपण स्लोप काढणार. स्लोप आपण यमने दाखवतो, y2 मायनस y1, y2 किती 5 मायनस y1 0, x2 किती 5 मायनस x1 0, म्हणजेच 5 मायनस 0 5 अपॉन 5 म्हणजेच 1 किलोमीटर पर मिनिट. हे माझं ॲव्हरेज स्पीड झालं. पण इथे जर मी विचारलं मला सांगा माझं स्पीड 2 आणि 3 मिनिटाच्या मध्ये माझं स्पीड काय होतं, तर आपण काय करणार, हे 2 आणि 3 वरती आता टेंजंट टाकायची काही गरज नाही, ते स्ट्रेटच आहे, कर्वच आहे, स्ट्रेट लाईन आहे. ह्याचा 2 आणि 3 मधला काय काढणार आपण, स्लोप काढणार. मग हा पॉईंट झाला काय, x झाला 3, y झाला 3च. हा दुसरा पॉईंट x झाला 2, y झाला 2. ठीक आहे, माहिती आहे आपल्याला स्लोप कसा काढतात ते. मग याचा जर स्लोप काढला आपण तर तो काय असणार आहे, m इज इक्वल टू y2 3 मायनस y1 2, x2 y2 x1 y1, x2 y2 x1 y1. बऱ्याच जणांना हे पण माहिती नसतं, तुम्ही फक्त एक्झाम्पल सॉल्व करायचे. मग y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1, x2 3 मायनस 2 म्हणजेच m इज इक्वल टू किती आला 3 मायनस 2, 1 अपॉन 1 म्हणजेच 1. ह्या ग्राफमध्ये कोणत्याही 2 पॉईंट मधलं जर मी स्पीड काढलं तर ते तेच येणार आहे 1 किलोमीटर पर मिनिट. आता जर मी तुम्हाला विचारलं मला सांगा मी एक्झॅक्टली माझं टाइम 2 मिनिट आहे, 2 मिनिटानंतर माझ्या ॲप्रॉक्सिमेटली करेक्ट दुसऱ्या मिनिटाला माझं स्पीड काय होतं गाडीचं. आत्तापर्यंत काय आपण काढलं, ॲव्हरेज काढलं, टोटल काढलं आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या मिनिटाच्या मधलं स्पीड काढलं. पण आत्ता मी काय विचारलं, करेक्ट दुसऱ्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय होतं. बघा आत्ता आपण इथपासून चालू होईल आपला इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज, डिफरंटिएशन. करेक्ट दुसऱ्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय असेल. आता इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज काढायचं म्हणजे आपल्याला 2 पॉईंटची गरज आहे. आणि मी सांगितलं तुम्हाला की दुसऱ्या मिनिटाला माझं स्पीड काय असेल. चेंज काढायचा, स्पीड काढायचं म्हणजे आपल्याला 2 पॉईंटची गरज आहे, एक इनिशियल आणि एक फायनल. पण आत्ता मी काय सांगितलं, फक्त मला दुसऱ्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड सांगा, दुसरा पॉईंट नाही आहे आपल्याकडे. मग या ठिकाणी आपण काय करतो, ह्या दुसऱ्या मिनिटाला माझं स्पीड काय असणार आहे हे काढण्यासाठी मी एक दुसरा पॉईंट कन्सिडर करतो आणि तो पॉईंट असा असणार आहे जो 2च्या खूप जवळ असणार आहे. तो पॉईंट 2च्या खूप जवळ असणार आहे. ठीक आहे, म्हणजे 2 मिनिट 1 सेकंद, 2 मिनिट अँड 0.01 सेकंद, 2 मिनिट अँड 0.001 सेकंद. त्यात 2 मधला डिफरन्स 0 नाही येणार, पण ॲप्रॉक्सिमेटली 0 असणार आहे. बघा चेंज काढायचं असेल तर आपल्याला 2 पॉईंटची गरज आहे. मी सांगितलं माझं दुसऱ्या मिनिटाला माझं स्पीड काय असेल, तर दुसरा पॉईंट आपल्याकडे नाही. तर आपण काय कन्सिडर केलं, त्याच्या अगदी शेजारचा पॉईंट घेतला, शेजारचा मिनिट घेतला, टाईम दुसऱ्या मिनिटाच्या
खूप जवळचा एक टाइम घेतला. आता दुसऱ्या मिनिटाला आणि त्याच्या जवळचा जो काही मिनिट टाइम असेल 2 मिनिट आणि 1 सेकंद, त्या दोघांमधलं स्पीड गाडीचं काय असणार आहे, जवळपास काय असणार आहे, सेमच असणार आहे. आणि यालाच म्हणतो आपण इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज. आता या ग्राफमध्ये ते पण स्पीड आपलं काय येणार आहे, 1 किलोमीटर पर मिनिटच असणार आहे. या ग्राफकडे येऊयात आपण. या ग्राफमध्ये ठीक आहे, इकडे टाइम तोच ग्राफ आहे, टाइम इकडे डिस्टन्स. बघा पहिल्यांदा स्पीड काय कमी आहे, नंतर स्पीड वाढत गेलं, इथे परत थोडंसं कमी झालं आणि इथून परत स्पीड इन्क्रीज होत गेलं. इथे एका मिनिटामध्ये एवढंच डिस्टन्स कव्हर केलंय, जवळपास 1/2 किलोमीटर असेल, पण इथे एका मिनिटामध्ये जवळपास 1 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलेलं आहे. आणि इकडे तर काय स्पीड वाढतच गेलेलं आहे. आता इथं आपल्याला माहिती होतं प्रत्येक किलोमीटरला, प्रत्येक मिनिटाला मी सेम स्पीडने चाललेलो आहे. पण इथं जर विचारलं मी तुम्हाला, सांगा ॲप्रॉक्सिमेटली चौथ्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय असणार आहे, ॲप्रॉक्सिमेटली चौथ्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय असणार आहे, तर इथं काय करतो आपण, चौथा मिनिट म्हणजे इथे काय टाकतो आपण, एक टँजंट टाकतो आणि त्या टँजंटचा स्लोप काढतो. एक तर पॉईंट आहे माझ्याकडे 4, दुसरा पॉईंट काय करतो, अगदी 4च्या जवळचा एक पॉईंट घेणार आहे, चौथ्या मिनिटाच्या खूप जवळचा पॉईंट घेणार आहे. असं इतका जवळ की त्या 2 पॉईंट मधला डिफरन्स 0 नसणार आहे, पण ॲप्रॉक्सिमेटली 0 असणार आहे. आणि तो सांगणार आहे मला की चौथ्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय होतं. ठीक आहे, याच्यावरून आपण या मेथडने आपण ही जी मेथड आहे इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज फाइंड करण्याची, त्यालाच म्हणतो आपण डिफरंटिएशन. रेट ऑफ चेंज फाइंड करायचं असेल तर आपल्याला 2 पॉईंटची गरज असते. इथं आपण एकच पॉईंट असतो, तर आपण दुसरा पॉईंट त्याच्या अगदी जवळचा पॉईंट काय करतो, कन्सिडर करतो आणि त्याच्यावरून इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज फाइंड करतो. ठीक आहे, म्हणजे सपोज इथं हा 4 मिनिट आहे, त्याच्या एक जवळचा पॉईंट घेतला आणि त्याच्यावरती काय टाकली, त्या 4 वरती टँजंट टाकली. सपोज मी हे झूम केलं तर मला हे असं दिसल, इथं 4 असणार आहे आणि इथं तो 4.1 सेकंद जे काय असेल याचा काय काढणार आहे, मी स्लोप काढणार आहे. आणि हा स्लोप सांगणार आहे चौथ्या मिनिटाला माझ्या गाडीचं स्पीड काय होतं. सेम तुम्हाला जर विचारलं 7व्या मिनिटाला गाडीचं स्पीड काय होतं, तर तुम्ही इथे टँजंट टाकणार आहे, दुसरा एक कोणता तरी पॉईंट कन्सिडर करणार आणि स्लोप काढणार y2 - y1 अपॉन x2 - x1, जो तुम्हाला सांगणार आहे की त्याच पॉईंटला 7व्या मिनिटाला तुमच्या गाडीचं स्पीड काय होतं. ओके, चला थेरॉटिकली सांगतो तुम्हाला डिफरंटिएशन. डिफरंटिएशन इट इज अ प्रोसेस टू फाइंड रेट ऑफ चेंज ऑफ एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. सपोज एक ग्राफ आहे, अजून एक ग्राफ काढतो. इकडे एक्स ॲक्सिस आहे आणि इकडे वाय ॲक्सिस आहे, दॅट इज वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. कशाचा एक ग्राफ असेल, टाइम वर्सेस डिस्टन्स असेल, टाइम वर्सेस व्हेलोसिटी असेल, टाइम वर्सेस ॲक्सेलरेशन असेल, अजून काय असेल. ठीक आहे, म्हणजे एक्स चेंज झाला तर वाय पण चेंज होणार आहे, एक्स चेंज झाला तर वाय पण चेंज होणार आहे. ठीक, वाय इज द फंक्शन ऑफ एक्स. ठीक आहे, आता पहा y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स, वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. इन्स्टंटेनियस रेट ऑफ चेंज काढण्यासाठी आपण काय करतो, एक पॉईंट कन्सिडर करतो, जवळचा पॉईंट. म्हणजे इथं मला जर सांगितलं चौथ्या मिनिटाला माझं स्पीड काढा, तर आपण काय केलं, चौथ्याच्या जवळचा एक अजून एक पॉईंट कन्सिडर केला, 4.1 सेकंद असेल, काहीतरी असेल. म्हणजेच एक्स मध्ये चेंज केला आपण किती, एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स. डेल्टा म्हणजे स्मॉल निग्लिजिबल चेंज केला. एक्स प्लस डेल्टा एक्स 4 + 0.01 सेकंद काहीतरी असेल. तर एक्स मध्ये चेंज झाला तर वाय मध्ये पण काय चेंज होणार, वाय मध्ये पण काहीतरी चेंज होणार आहे, कारण वाय इज द फंक्शन ऑफ एक्स. म्हणजेच वाय इज इक्वल टू वाय प्लस डेल्टा वाय. जर एक्स मध्ये चेंज झाला तर वाय मध्ये पण चेंज होणार आहे. आता आपण चेंज कसा काढणार, म्हणजे स्लोप y2 - y1 अपॉन x2 - x1, म्हणजेच फायनल मायनस इनिशियल.
म्हणजे स्लोप कसा काढणार आपण, एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स फायनल मायनस इनिशियल एफ ऑफ एक्स y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. x आधी किती होता, x फायनल, x2 काय, x प्लस डेल्टा एक्स मायनस x1 काय, x. ठीक आहे ना. इथे आपण काय केलं, एक पॉईंट घेतला 4च्या जवळचा, मग 4ला म्हणलं x1 आणि याला म्हणलं x2. त्याचप्रमाणे याला म्हणलं y2 आणि याला म्हणलं इकडे y1. ओके, x2 y2 x1 y1 हा इनिशियल पॉईंट, आणि नंतर आपण त्याच्या जवळचा घेतलेला y2 आणि x2, y2 मायनस y1 x2 मायनस x1, मायनस x प्लस x काय झाले, कॅन्सल झाले. ठीक आहे, मग ह्याच्या जागी आपण लिहू शकतो काय, दिस इज इक्वल टू दिस, म्हणजेच y प्लस डेल्टा y मायनस एफ ऑफ एक्स मीन्स y अपॉन डेल्टा एक्स मायनस y प्लस y कॅन्सल, म्हणजेच राहिलं काय डेल्टा y अपॉन डेल्टा एक्स, डेल्टा y अपॉन डेल्टा एक्स, डेल्टा y अपॉन डेल्टा एक्स. आणि हे कशाचा आला आन्सर, एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स मायनस एफ ऑफ एक्स अपॉन डेल्टा एक्स. दिस इज इक्वल टू ह्याला सॉल्व केल्यावर आपल्याला मिळालं डेल्टा वाय अपॉन डेल्टा एक्स. याचं मिनिंग होतं एक्समध्ये जर स्मॉल चेंज झाला तर वायमध्ये पण काय झाला, स्मॉल चेंज. ओके, आता पहा, यालाच म्हणतो आपण काय, डेरिव्हेटिव्ह. यालाच आपण म्हणतो डेरिव्हेटिव्ह. सपोज एक्समध्ये स्मॉल चेंज झाला, चेंज कसा झाला, निग्लिजिबल, ॲप्रॉक्सिमेटली 0. मग आपण त्याला कसं लिहितो, लिमिट डेल एक्स टेन्स टू 0. ठीक आहे ना, लिमिट 11th चॅप्टर, लिमिट डेल एक्स टेन्स टू 0 डेल वाय अपॉन डेल एक्स इज इक्वल टू, इकडे पण लिमिट अप्लाय केलं, लिमिट डेल एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स मायनस एफ ऑफ एक्स अपॉन डेल्टा एक्स. याचं मिनिंग काय होतं, एक्समध्ये चेंज झाला किती, निग्लिजिबल, म्हणजे ॲप्रॉक्सिमेटली 0, पण 0 नाही. आणि हे जर लिमिट एक्झिस्ट होत असेल तर हेच आपण असं लिहितो डी वाय अपॉन डी एक्स, अँड दिस इज कॉल्ड एज डेरिव्हेटिव्ह इज इक्वल टू लिमिट डेल एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस डेल्टा एक्स मायनस एफ ऑफ एक्स अपॉन डेल्टा एक्स. हेच मी अजून चांगल्या पद्धतीने लिहू शकतो, डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू लिमिट एच टेन्स टू 0 डेल्टा एक्स टेन्स टू 0, त्याच्या जागी लिमिट मी चेंज केलं काय, एच टेन्स टू 0 इंटू एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. ठीक आहे, आणि याच्यावरून आपण काही एक्झाम्पल मागच्या वर्षी काय केले होते, सॉल्व केले होते. हे फॉर्म्युला वापरून एच म्हणजे ॲप्रॉक्सिमेटली चेंज झालेला चेंज. ठीक आहे ना, यालाच काय म्हणतो आपण, डेरिव्हेटिव्ह. आणि जी प्रोसेस आहे दॅट इज कॉल्ड ॲज डिफरंटिएशन, आणि त्याचा हा फायनल रिझल्ट. आता आपल्याला प्रत्येकाचं काही डिफरंटिएशन करत बसायचं नाही. आपल्याकडे काही आपल्या मॅथमॅटिक्सने डायरेक्ट काही जणांचे डेरिव्हेटिव्ह डिराईव्ह केलेले आहेत, त्याचे फॉर्म्युले, म्हणजे साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स आहे, तसे फॉर्म्युले मी आता तुम्हाला सगळे लिहून देणार आहे. हे जस्ट तुम्हाला सांगितलं डिफरंटिएशन म्हणजे काय असतं. आता फॉर्म्युले लिहून देतो आणि ते फॉर्म्युले व्यवस्थितपणे लर्न करायचे आणि त्याच्यावरून आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करायचे. ठीक आहे, जर तुम्हाला वाटत असेल टेक द स्क्रीनशॉट किंवा लिहून घेऊ शकता. चला आता डिफरंटिएशनचे काही फॉर्म्युले देतो, ते कसे आले ते पण एक्सप्लेन करतो, म्हणजे तुम्ही विसरणार नाहीत. सपोज y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स असं काहीतरी फंक्शन आहे, y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स, तर त्याचा आपण डेरिव्हेटिव्ह कसा काढतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ y
इज इक्वल टू, तर याचा डेरिव्हेटिव्ह असणार एफ डॅश एक्स. डेरिव्हेटिव्ह आपण डिफरंट सिम्बॉलने दाखवतो. dy अपॉन dx हे पण डेरिव्हेटिव्हचं सिम्बॉल आहे, किंवा एफ डॅश एक्स किंवा वाय डॅश एक्स, वाय डॅश हे पण सिम्बॉल आहे डेरिव्हेटिव्हचं. तर आता फॉर्म्युले पाहूयात आपण. सपोज असं काहीतरी फंक्शन दिलंय, इथे लिहितो y इज इक्वल टू एक्स, तर याचा डेरिव्हेटिव्ह असतो, पुढे लिहूयात, याचा डेरिव्हेटिव्ह असणार आहे dy अपॉन dx इज इक्वल टू 1. सपोज y इज इक्वल टू एक्स रेस टू एन ए, तर याचा डेरिव्हेटिव्ह असणार आहे dy अपॉन dx, याचा डेरिव्हेटिव्ह n इंटू एक्स रेस टू n मायनस 1. हा फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवायचा. y इज इक्वल एक्स रेस टू n असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह आहे n इंटू एक्स रेस टू n मायनस 1. म्हणजे असं जर असेल y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर, तर या फॉर्म्युलेने त्याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे dy अपॉन dx इज इक्वल टू एक्स रेस टू n म्हणजेच n म्हणजेच 2 इंटू एक्स रेस टू n मायनस 1 म्हणजेच 2 मायनस 1 म्हणजेच 1 म्हणजेच एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x. सिमिलरली y इज इक्वल टू एक्स क्यूबचा काय असणार आहे या फॉर्म्युलेने, फॉर्म्युला कोणता एक्स रेस टू एनचा, काय असणार आहे याचा डेरिव्हेटिव्ह dy अपॉन dx इज इक्वल टू 3x स्क्वेअर. लक्षात ठेवायचे. आणि त्याच रूलने याचा डेरिव्हेटिव्ह काय आला, y इज इक्वल टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह आला 1. y इज इक्वल टू सी, एखादा जर कॉन्स्टंट असेल तर याचा डेरिव्हेटिव्ह असणार आहे dy अपॉन dx इज इक्वल टू 0. x म्हणजे हा कॉन्स्टंट नंबर आहे, तर त्याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे 0. x कॉन्स्टंट नंबर आहे, त्याच्यामध्ये x मध्ये चेंज होणार नाहीये, त्यामुळे y मध्ये चेंज किती असणार आहे 0 असणार आहे. y इज इक्वल टू 1 अपॉन एक्स आहे, तर याचा डेरिव्हेटिव्ह आहे dy अपॉन dx इज इक्वल टू मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. कसाला पहा, y इज इक्वल टू 1 अपॉन एक्स, याला मी असं लिहू शकतो, कसं लिहू शकतो, एक्स रेस टू मायनस 1. यू शुड नो y इज इक्वल टू 1 अपॉन एक्स, खाली पॉवर प्लस 1 वरती गेली मायनस 1. आता वापरा एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला, ह्याचा डेरिव्हेटिव्ह असणार आहे dy अपॉन dx, n खाली म्हणजेच मायनस 1 एक्स रेस टू n काय आहे मायनस 1, आणि हा पुढचा आपला मायनस 1 म्हणजेच मायनस 1 एक्स रेस टू मायनस 2 वरती रेस टू मायनस 2 खाली आला प्लस 2, म्हणजेच हे मी असं लिहू शकतो मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. म्हणून 1 अपॉन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. तुम्हाला फक्त हे जर जमत नसेल पाठ करायचे. y इज इक्वल टू 1 अपॉन एक्स रेस टू n चा डेरिव्हेटिव्ह आहे, y इज इक्वल टू 1 अपॉन एक्स रेस टू n, त्याचा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस n अपॉन एक्स रेस टू n प्लस 1, एक्स रेस टू n प्लस 1. कसाला पाहूयात आपण. y इज इक्वल टू 1 अपॉन एक्स रेस टू n, खाली पॉवर प्लस वरती गेली मायनस, म्हणजेच एक्स रेस टू मायनस n. करा यूज डेरिव्हेटिव्ह dy अपॉन dx इज इक्वल टू मायनस n एक्स रेस टू मायनस n मायनस 1. ओके, म्हणजेच मायनस n एक्स रेस टू मायनस बाजूला काढला, आतमध्ये राहिला काय n प्लस 1, खाली वरती मायनस खाली आला प्लस, म्हणजेच हेच मी असं लिहू शकतो मायनस n अपॉन एक्स रेस टू n प्लस 1. म्हणून 1 अपॉन एक्स रेस टू n चा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस n अपॉन एक्स रेस टू n प्लस 1. अजून कशाचं राहिला का ह्याच्यामध्ये, ठीक आहे. y इज इक्वल टू रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे 1 अपॉन 2 रूट एक्स. y इज इक्वल टू रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे, याचा डेरिव्हेटिव्ह काय आहे dy अपॉन dx इज इक्वल टू
1/2 रूट एक्स. कसा आला? रूट एक्सला मी कसं लिहू शकतो? 1/रूट एक्सला मी कसं लिहू शकतो? एक्स रेस टू हाफ. माहिती आहे ना, रूट एक्स म्हणजेच एक्स रेस टू हाफ. एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला करा यूज. मग dy/dx इज इक्वल टू हाफ. एन खाली आला, एक्स रेस टू एन म्हणजेच हाफ, त्याच्यातून -1 म्हणजेच 1/2 एक्स रेस टू हाफ -1 मायनस हाफ. वरती रेस टू मायनस हाफ, खाली आला प्लस, म्हणजेच 1/2 एक्स रेस टू हाफ. आणि एक्स रेस टू हाफ म्हणजेच काय? 1/2 रूट एक्स. बरोबर ना? एक्स रेस टू हाफ म्हणजेच रूट एक्स. ठीक आहे. पुढे आहे y इज इक्वल टू साइन एक्स. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे कॉस एक्स. dy/dx इज इक्वल टू कॉस एक्स. y इज इक्वल टू कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx इज इक्वल टू मायनस साइन एक्स. y इज इक्वल टू सेक एक्स. याचा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx इज इक्वल टू सेक एक्स इंटू टॅन एक्स. आता हे कसं आलं तुम्हाला 11th मध्ये झालेलं आहे, हे सांगत बसणार नाही. आणि नसल माहिती तर लर्न करून ठेवायचे. सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे सेक एक्स इंटू टॅन एक्स. y इज इक्वल टू कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx इज इक्वल टू माइनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. माइनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. y इज इक्वल टू झाला नाही का सेक एक्स. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx इज इक्वल टू सेक स्क्वेअर एक्स. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे सेक स्क्वेअर एक्स. अजून कोणते राहिले? कॉट एक्स राहिला. y इज इक्वल टू कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx. कॉट एक्सचा काय बरं? कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. ओके. साइन झाला, कॉस झाला, सेकचा झाला, कोसेकचा झाला, टॅनचा झाला आणि कॉटचा झाला. हे रब करतो इकडचं. y इज इक्वल टू लॉग एक्स चा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx. लॉग एक्स चा डेरिव्हेटिव्ह आहे 1/x. लॉग एक्स चा डेरिव्हेटिव्ह आहे 1/x. y इज इक्वल टू ई रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx. ई रेस टू एक्स चा आहे ई रेस टू एक्सच. y इज इक्वल टू ए रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx इज इक्वल टू ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. y इज इक्वल टू लॉग बेस ए रेस इंटू एक्स. y इज इक्वल टू लॉग बेस ए एक्स. याचा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx इज इक्वल टू 1/x लॉग ए. तर एवढे फॉर्म्युले आहेत, हे तुम्हाला आलेच पाहिजे तरच तुम्ही डिफरंटिएशन चॅप्टरचे एक्झाम्पल सॉल्व करू शकता. मिनिंग तर तुम्हाला काहीतरी त्याचं समजलं असेल, पण हे तुमचे काही फॉर्म्युले आहेत, अजूनही बाकीचे काही फॉर्म्युले आहेत, तर ते केले तुम्ही तरच तुम्हाला डिफरंटिएशन चॅप्टरचे एक्झाम्पल सॉल्व करता येतील. ओके. हे फॉर्म्युले पुढच्या लेक्चरमध्ये मी अजून काही फॉर्म्युले लिहून देईल. ठीक आहे. पर ठीक आहे, हे फॉर्म्युले पाहिले, परत एकदा पहा. एकदा एक्स चा डेरिव्हेटिव्ह 1, एक्स रेस टू एन चा फॉर्म्युला एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. ह्याच्यावरून तुम्ही बाकीचे डिराईव्ह करू शकता. y इज इक्वल टू एक्स रेस टू एन हे फंक्शन आहे, म्हणजे त्याचा डेरिव्हेटिव्ह असणार एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. कॉन्स्टंट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह 0.
1/xचा डेरिव्हेटिव्ह मायनस 1/x². आता आपण इथे डेरिव्हेटिव्ह काढतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x, डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x काढतोय. एखाद्या वेळेस ते चेंज पण होतील. यूचा डेरिव्हेटिव्ह असेल विथ रिस्पेक्ट टू व्ही, व्हीचा डेरिव्हेटिव्ह असेल विथ रिस्पेक्ट टू अजून काय, टाईमचा डेरिव्हेटिव्ह असेल विथ रिस्पेक्ट टू काही असेल. ठीक आहे, आता आपण डेरिव्हेटिव्ह काढतोय, डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x. 1/xचा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस 1/x². कसा आला सांगितलं तुम्हाला. 1/x⁻n चा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस n/x⁻n-1. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे 1/2√x. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे कॉस एक्स, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस साइन एक्स. सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे सेक एक्स इंटू टॅन एक्स, टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे sec²x. नंतर कोसेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स, टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह sec²x, कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक²x. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x, ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्सच, ए रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. लॉग बेस ए एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे 1/x इंटू लॉग ए. ठीक आहे, आता पहा याचा स्क्रीनशॉट घेतला असेल किंवा तुम्ही फॉर्म्युले लिहून घेतले असतील. पहा, रूल्स ऑफ डिफरंटिएशन, रूल्स ऑफ डिफरंटिएशन. ॲडिशन सबट्रॅक्शनचे रूल्स आहेत. इफ u and v are differentiable function of differentiable function of x. u and v are differentiable function of x म्हणजे याचं मिनिंग काय होतं, जर x चेंज झाला तर u आणि v दोन्ही चेंज होणार आहेत. x चेंज झाला तर u आणि v दोन्ही चेंज होणार आहे. v मी नीट काढतो v. तर याचे रूल्स पहा काय आहे. जर असं असेल y इज इक्वल यू प्लस व्ही, तर याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, dy/dx इज इक्वल टू du/dx प्लस dv/dx. याचा डेरिव्हेटिव्ह प्लस याचा डेरिव्हेटिव्ह. किंवा असं असेल y इज इक्वल यू मायनस व्ही, तर डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, dy/dx इज इक्वल टू du याचा डेरिव्हेटिव्ह सेपरेट मायनस याचा डेरिव्हेटिव्ह dv/dx. ठीक आहे, आता समजणार नाही. ज्यावेळेस आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करणार त्यावेळेस तुम्हाला समजेल ॲक्च्युली काय लिहून दिलं होतं सरांनी, कसे रूल्स कुठे वापरायचे. आणि व्हेरी इम्पॉर्टंट रूल y इज इक्वल टू यू इंटू व्ही, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रोडक्ट रूल म्हणतो आपण याला. तर याचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, dy/dx. यू बाजूला ठेवला, व्हीचा डेरिव्हेटिव्ह हे सांगितलं काय आहे, सिम्बॉल आहे du/dx. हे d/dx हे सिम्बॉल आहे डेरिव्हेटिव्हचं. आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही विथ रिस्पेक्ट टू एक्स, हा व्ही आहे माझा. डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही विथ रिस्पेक्ट टू एक्स. यू बाजूला ठेवला व्हीचा डेरिव्हेटिव्ह प्लस व्ही बाजूला ठेवला यूचा डेरिव्हेटिव्ह. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रूल, प्रोडक्ट रूल. y इज इक्वल यू इंटू व्ही, तर याचा डेरिव्हेटिव्ह काय, यू बाजूला ठेवला व्हीचा डेरिव्हेटिव्ह, व्ही बाजूला ठेवला यूचा डेरिव्हेटिव्ह. डिव्हाइड रूल काय, y इज इक्वल टू यू अपॉन व्ही जर असेल तर याचा डेरिव्हेटिव्ह आहे dy/dx इज इक्वल टू व्ही बाजूला ठेवला यूचा डेरिव्हेटिव्ह मायनस यू बाजूला ठेवला व्हीचा डेरिव्हेटिव्ह अपॉन व्ही स्क्वेअर. दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. डिव्हाइड रूल काय सांगतो, व्ही बाजूला ठेवा यूचा डेरिव्हेटिव्ह मायनस यू बाजूला ठेवा व्हीचा डेरिव्हेटिव्ह अपॉन व्ही स्क्वेअर. तर एकंदरीत असे रूल्स आहेत. हिअर व्ही इज नॉट इक्वल टू 0, व्ही इज नॉट इक्वल टू 0. तो 0 झाला तर काय फंक्शन काय इनडेफायनाइट होईल, अनडिटर्मिनेट फॉर्ममध्ये जाईल, इन्फिनिटी येईल ना त्याचा आन्सर, डिनोमिनेटर 0 झाला तर, म्हणून व्ही इज नॉट इक्वल टू 0. ठीक आहे.